From last many years, farmer suicide cases had increased a lot in Maharashtra. Poor irrigation, poor price for farm produce, and many more reasons have forced farmers to end their lives. Due to this, their children have suffered a lot. They have become homeless and nor they receive any support or counseling to recover from this trauma. This is when Snehavan was born in 2015. It is based near Alandi, Maharashtra. The real-life hero Ashok Deshmane and his wife Archana Deshmane run this organization. They provide education to almost 50 children in this organization. All these children come from different areas. All of these children are deprived from education and their main aim is to provide education to each and every child. नमस्कार. स्नेहवनची मुख्य सुरुवात 2015 मध्ये झाली. त्याच्या मागची पार्श्वभूमी अशी होती की माझं सगळं बालपण जे आहे ते सगळं शेतकरी कुटुंबात गेलं आणि मी मूळचा शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे त्या सगळ्या दुःख वेदना दुष्काळ ह्या सगळ्या गोष्टी भोगून मी मोठा झालो. कॉलेजमध्ये असताना 11वी पासून काम करत आम्ही शिकलो आणि लहानपणापासून काम करायचे शिकायचे जिद्दीनं पुढे जायचे ह्या विश्वासाने आईवडिलांनी आम्हाला शिकवलं आणि घरची खूप गरिबी होती त्यामुळं ते सगळं पाहत असताना इतरांनाही आपण मदत करावी असं खूप वेळेस वाटायचं. घरी वारकरी संप्रदायाचं शिक्षण दिलं. ज्ञानोबा तुकोबा लहानपणापासून आम्ही वाचत अभंग त्यांच्या म्हणत मोठे झालो. मग असं वाटायचं की आपण जेव्हा म्हणतो की आता विश्वात्मके देवे जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात, मग प्रत्येक प्राण्याची इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे आणि मग कुठेतरी कसं आपलंही योगदान असायला पाहिजे. कॉलेजमध्ये असताना बाबा आमटे स्वामी विवेकानंद यांचे विचार खूप प्रेरित करून गेले आणि मग तेव्हा अजून जास्त इच्छा किंवा म्हणा किंवा जी उत्कटता म्हणा की बाबा आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे. आपलं नाव अशोक आहे तर आपण इतरांचा शोक दूर करण्यासाठी काहीतरी जगावं करावं आणि मायबापानं जे आपलं नाव ठेवलं त्याला सार्थकी कसं आपल्याला वागता येईल बोलता येईल ह्याचाच आपण प्रयत्न करावा. माझं मास्टर्स कंप्लीट झालं आणि मास्टर्स कंप्लीट झाल्यानंतर हैदराबादला काही पुढचं शिक्षण झालं. 2012 मी पुण्यामध्ये आलो. 2012 पुण्यामध्ये आल्यानंतर तेव्हापासून ठरवलं की बऱ्याच लोकांनी मला मदत केली होती आणि ती कृतज्ञता कुठेतरी मनामध्ये होती. त्यामुळे तेव्हापासून मी ठरवलं की आपण इतरांना मदत करायची आणि दर महिन्याला काही ना काहीतरी सर्टन अमाऊंट मी साईडला काढून ठेवायचं. हे सगळं करत असताना असं वाटलं की नुसते पैसे देऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत, आपण वेळ पण द्यायला पाहिजे. मग वेळ द्यायला लागलो आणि मग कसा वेळ द्यायचा तर म्हणलं मग शनिवारी रविवारी मुलांना शिकवण्यासाठी काम चालू केलं. इतर वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन मुलांना शिकवण्याचं काम करायचं आणि त्याच पिरियडमध्ये 2013, 14, 15 मराठवाडा विदर्भात खूप दुष्काळ पडला होता. त्या दुष्काळामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, बऱ्याच शेतकऱ्यांनी गावं सोडले आणि ते माझ्या गावातही तसं झाल्यामुळे मला असं वाटलं की आपण काहीतरी करायला पाहिजे. ही झळ आपल्या गावापर्यंत येऊन पोहोचली आहे, आजूबाजूच्या खेड्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. तर आपण जेव्हा म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, तर कुठंतरी एक कर्तव्य आपलं समाजाप्रती असतं, या मातीप्रती असतं आणि ते ऋण फेडण्याची संधी आता आली आहे आणि आपण काहीतरी करायचं. गावी गेल्यानंतर बरेच लोक गाव सोडत होते. गाव सोडत असताना मी त्यांना म्हटलं की तुम्ही गाव सोडताय पण मुलांच्या शिक्षणाचं तुम्ही आता काय करणार. तर ते म्हटले आता शिकून हा का कलेक्टर थोडी होणार आहे, तर त्यापेक्षा हा आत्ताचपासून काहीतरी कामधंद्याला लागला तर 4 पैसे कमवायची अक्कल यायला येईल. आणि मग तेव्हा मनाला प्रश्न पडला की हा खरंच शिकून कलेक्टर होणार आहे का आणि नाही झाला तर कोणाला फरक पडेल. काय समाजाला घेणं देणं आहे की हा शिकला नाही शिकला, काय याचं दुःख काय काय, याला खायला भेटते का नाही भेटतंय. आणि मग परत 25 वर्षानंतरही आपण तीच चर्चा करत बसू की समाजामध्ये काहीतरी चुकीचं घडतंय, निगेटिव्हिटी खूप पसरली आहे, कुठं काहीतरी हे होतंय ते होतंय आणि मग आपण फक्त जज करत बसणार. आणि मग मला वाटलं की नुसतं जज करणं याच्यावर सोल्युशन नाही आहे, कोणाचा तिरस्कार करणं याच्यावरचं सोल्युशन नाही आहे. इफ यू हेट दी पीपल यू विल नेवर गेट द टाइम टू लव्ह देम. आणि मग आपण काम करूया. मग काम कसं करायचं तर म्हटलं आपण आपल्या पगारातून जेवढं शक्य होईल तेवढ्या मुलांचं शिक्षण संगोपन करण्यासाठी आपण काम करायचं. कारण की आपलं आयुष्य ही शिक्षणामुळे वरती आलं आहे आणि मग ते शिक्षण देण्याचं काम आपण मुलांना करायचं. आणि मग त्या विचारातून काम सुरू झालं की ठीक अंधेरा खूप आहे, माना की अंधेरा घना है लेकिन दिया जलाना कहाँ मना है. की सगळीकडे निगेटिव्हिटी आहे, सगळीकडे नैराश्याचं वातावरण आहे. मग त्याच्यात कधी दिवस रडत बसणार काय. मग ते माणुसकी टिकवण्याचं, चांगला विचार टिकवून ठेवण्याचं काम सज्जनांचं असतं, चांगल्या लोकांचं असतं आणि ते पुढाकार आपण घ्यायला पाहिजे. मग आपण जर आपण म्हणतो की आपले विचार खूप चांगले आहेत तर ते कृतीमध्ये यायला पाहिजे. आणि मग तिथून सुरुवात झाली. स्नेहवनची सुरुवात 2015 झाली की आपल्या पगारातून जेवढं शक्य होईल तेवढं करायचं आणि 18 मुलांना पहिल्या वर्षी पुण्यामध्ये 10x10च्या 2 रूममध्ये आणलं आणि तिथून प्रवास सुरू झाला. आता आमच्याकडे 180 मुलांची जबाबदारी आहे
आणि 50 मुलं इथे निवासी आहेत. आम्ही जे आहे ते आत्महत्याग्रस्त शेतकरी, ऊसतोड कामगार, शेतमजूर यांच्या मुलांच्या शिक्षण संगोपनासाठी काम करतो. आधी आमचा प्रकल्प भोसरीमध्ये होता. मग तिथे लग्नाच्या अगोदर मी नाईट शिफ्ट करत करत सगळ्या गोष्टी केल्या. पण मग लग्नाचा विषय निघाल्यानंतर मग मी नोकरी सोडायचा निर्णय घेतला. आणि मग नोकरी सोडल्यानंतर बायकोही त्या विचाराची भेटली. आयुष्यभर कोणती तक्रार करायची नाही ह्या अटीवर आमचं लग्न झालं. आणि मग त्याच्यानंतर जवळपास 3.5 वर्ष आम्ही भोसरीमध्ये काढली. तर मग खाऊ पिऊ घालणं हा आमचा उद्देश नव्हता. तर मुलांना घडवायचं आहे, त्यांना चारित्र्य संपन्न घडवायचं आहे, त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या कलागुणांना त्यांना वाव द्यायचा आहे. आणि फक्त जॉब ओरिएंटेड एज्युकेशन घेण्यापेक्षा त्यांना सोशल एंटरप्रेनर बनवायचं आहे. त्यांनी स्वतःचा उद्योग पुढे चालू करावा, समाजाला देशाला आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून मदत करावी. डिग्री कोणती आहे त्याच्यापेक्षा त्याच्यामध्ये किती चांगले गुण आहेत, तो माणूस म्हणून किती चांगला घडला गेला यावरती भर देऊन काम करायचं आहे. हे सगळे संकल्प आमच्या डोक्यामध्ये पहिल्यापासून होते. त्यामुळे खूप सारे वेगवेगळे उपक्रम आम्ही इथे राबवतो, शिक्षणावरती वेगवेगळे प्रयोग करतो. शालेय शिक्षणासोबत इतर बऱ्याच गोष्टी मुलांना आम्ही इथे शिकवतो. He founded a like-minded partner in Archana and she became the part of Snehavan family in 2016. माझं अर्चना अशोक देशमाने. माझं शिक्षण परभणी जिल्ह्यामध्ये झालं आहे. मला यांनी सांगितलं होतं की म्हणजे पाहायला आले होते तेव्हाच मला यांनी सांगितलं होतं की मी हे असं काम करतो. 50-25 मुलं आहेत माझ्याकडे. मी होकार दिला मी त्यांना. माझे आईवडील बी तिथेच बसलेले होते. त्यांना पण त्यांनी सगळी माहिती दिली होती की मी असं काम करतो. त्याबद्दल माझे आईवडील पण शेतीच करतात. त्या गरीब परिस्थितीतून मला शिकवलं त्यांनी. माझं शिक्षण म्हणजे खेड्यामध्ये झालं आणि तिथे 2 किलोमीटर चालत जावं लागायचं. खूप गरीब परिस्थितीतून शिक्षण झालं. मग यांनी मला ह्याबद्दल सांगितलं की मी माझ्या इच्छा पूर्ण नाही झाल्या तर ठीक आहे, मुलांच्या तरी इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे. मग हे पाहायला आले तेव्हाच माझं 8 दिवसामध्ये माझं लग्न झालं. 21 नोव्हेंबरला लग्न झालं. मग 24 नोव्हेंबरला आम्ही इथे पुण्यामध्ये आलो. तेव्हा 25 मुलं होते. मग तेव्हा मला अवघड जायचं आहे स्वयंपाक वगैरे करायला. पण आता ठीक आहे, आता 50 मुलांचं करायला काय वाटायचं नाही. करू शकते मी आता 50 मुलांचं. सकाळी माझं 6 ते 11 वाजेपर्यंत रुटीन असतं माझं. म्हणजे 6ला उठलं तसं 9-9:30ला नाश्ता असतो मुलांचा. 10:30-9:30 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. शाळेमध्ये टिफिन द्यावा लागतो. मुलं 9:30ला जातात शाळेमध्ये. आणि नंतर मग छोटाले मुलं घरी असतात, त्यांचं मग अभ्यास वगैरे घेणं थोडा. परत मग 4-5 7 वाजेपर्यंत परत स्वयंपाकाची तयारी असते. Not only they provide education, they also teach them skill-based learning. शाळेच्या ऐवजी आमच्याकडे कम्प्युटर शिकवलं जातं, शास्त्रीय संगीत शिकवलं जातं, योगा शिकवला जातो. त्यानंतर डेअरी फार्मिंग शिकवलं जातं, ऑर्गॅनिक फार्मिंग शिकवलं जातं. त्यांच्या सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी आम्ही काम करतो. त्यांच्या मॅनेजमेंट स्किल डेव्हलप करण्यासाठी आम्ही काम करतो. त्यांच्या लिडरशिप क्वालिटी डेव्हलप करण्यासाठी आम्ही काम करतो. भोसरीमध्ये 10x10च्या रूममध्ये आम्ही राहायचो आधी. त्यानंतर बायकोचं 2017मध्ये कामाच्या लोडमुळे एकदा मिसकॅरेज झालं आणि त्यामुळे डॉक्टर कुलकर्णी म्हणून आहेत भोसरीमधले, तर ते आम्हाला जोडले गेले. आणि मग ते जोडले गेल्यानंतर 2 वर्ष त्यांनी काम फार जवळून बघितलं. आणि मग त्यानंतर त्यांनी ही 2 एकर जागा जवळपास 3 ते 4 कोटी रुपयाची डोनेट केली. आणि मग ही जागा डोनेट केल्यानंतर मग आम्ही 2019मध्ये इथे शिफ्ट झालो. मग तेव्हा ज्या समस्या मुख्य आम्हाला आल्या होत्या, पाण्याच्या समस्या, लाईटची समस्या, गॅस मिळायचा नाही, दूध मिळायचं नाही आणि आरोग्याच्या सुविधा होत्या. त्याच्यानंतर सिक्युरिटीचे इश्यूज होते. त्या सगळ्या गोष्टींवर आम्ही ह्या लॉकडाऊनमध्ये 2 ते 2.5 वर्षामध्ये काम केलं. पहिल्यांदा दूध मिळायचं नाही, त्यामुळे आम्ही इथं डेअरी फार्मिंग चालू केलं. एका गाईपासून गौशाळा चालू झाली होती. आता जवळपास 9 ते 10 गाई आमच्याकडे आहेत. गिर गाईचं दूध मुलांना खायला असतं. त्याच्यानंतर त्याच्या आधी आम्हाला इथे गॅस मिळायचं नाही, त्यामुळे मग शेणापासून आम्ही गॅस निर्मिती इथं सुरू केली. बायोगॅसचा प्रकल्प इथे लावला. पहिल्या वर्षी 1000 लिटर गॅस, दुसऱ्या वर्षी 2000 लिटर गॅस, तिसऱ्या वर्षी 3000 लिटर गॅस आम्ही इथे जनरेट करायला सुरुवात केली. इथे जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा इथे लाईट आम्हाला नव्हती. लाईटचे गंभीर प्रश्न इथे होते. तर त्यामुळे मग आम्ही लाईट जनरेशनसाठी इथे काम चालू केलं. आणि आता जवळपास भारतातला हा सगळा पहिला प्रोजेक्ट आहे, जो महाराष्ट्रातला पहिला प्रोजेक्ट आहे जो सगळा सोलारवर चालतो. 100% सोलारवर. रिन्युएबल एनर्जीवर आम्ही काम करतो. इको फ्रेंडली लिव्हिंगवर आम्ही काम करतो. त्यामुळे रिसायकलिंग असेल, वेस्ट वॉटर मॅनेजमेंट असेल, प्लास्टिक वेस्ट मॅनेजमेंट असेल, ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली आम्ही इथे मुलांना शिकवतो. मग जे किचनचं वेस्ट असेल त्याच्यापासून सुद्धा आम्ही गॅस तयार करतो. त्याच्यानंतर किचनचं जे पाणी असतं ते आम्ही रिसायकल करतो इथे. त्याच्यापासून आम्ही भाजीपाला लावतो. बायोगॅसमधून जे स्लरी निघते त्याच्यापासून ऑर्गॅनिक फार्मिंग इथे मुलांना आम्ही शिकवतो. त्याच्यानंतर मग शाळेव्यतिरिक्त इथे कम्प्युटर लॅब आहे आमच्याकडे. कम्प्युटर ट्रेनिंग आम्ही सेंटर चालवतो इथे. आमच्या मुलांसोबत आजूबाजूच्या 100-150 मुलांना त्याचा फायदा होतो. त्याच्या माध्यमातून मुलांना
कम्प्युटरच्या स्किल्स शिकवल्या जातात, वेगवेगळ्या ग्राफिक डिझायनिंगच्या स्किल्स शिकवल्या जातात. त्याचबरोबर योगा शिकवला जातो प्रोफेशनली. एका मुलाला आता 100 योगासन येतात. त्याचबरोबर मुलांना संगीत शिकवलं जातं, संगीताचा क्लास इथे चालतो. त्याचबरोबर कुकिंगचा क्लास आमच्याकडे चालतो, मुलांना प्रोफेशनली कुकिंग शिकवलं जातं. मग शिक्षणावरती इथे आम्ही वेगवेगळे प्रयोग करतो. जसं 1 मूवी 1 बुक म्हणून कन्सेप्ट असतो. प्रत्येक मुलाने आठवड्यात एक पुस्तक वाचायचं आणि मग आठवडाभर जर पुस्तक वाचेल तर रविवारी एक चांगला मूवी दाखवतो. पण ज्याला मूवी पाहायचा आहे त्यानं पुस्तक वाचणं कंपल्सरी असतं. त्यामुळे आमच्याकडे वाचन खूप होतं. मुलांचा आत्मविश्वास वाढतो, मुलांचं स्टेज करेज वाढतं, मुलांचं नॉलेज खूप वाढतं, मुलांचं नॉलेज ट्रान्सफर होतं एकमेकांना. तसे वेगवेगळे प्रयोग आम्ही करतो. आमच्या 8वी 10वीच्या मुलांनी आता मृत्युंजय, छावा, पानिपतसारखी पुस्तकंसुद्धा वाचली. 20 पुस्तकांची लायब्ररी, आज जवळपास 10,000 पुस्तकांची लायब्ररी आमच्याकडे इन्क्रीज झाली. आमचा ओमकार नावाचा मुलगा 20 प्रकारच्या भाज्या बनवतो, दूध काढतो, दुधाचं पनीर बनवतो, पनीरच्या भाज्या बनवतो. तर अशा वेगवेगळ्या एक्सपर्टीज मुलांच्या डेव्हलप होत आहेत आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला हे काम करायची संधी मिळते. तर त्यामुळं आमच्या स्वतःत बी आम्हाला कुठंतरी समाधान आणि आनंद शोधण्याचा आम्ही प्रयत्न करतो. असं लॉकडाऊनमध्ये उलट आम्ही जास्त काम वाढवलं. ज्ञानक्षेत्र नावाचा प्रकल्प आम्ही चालू केला, ज्याच्या माध्यमातून आदिवासी मुलींच्या शिक्षण आणि एक टायमाचं जेवण आम्ही त्यांना देतो. त्याचबरोबर वंचित ग्राम नावाचा एक प्रकल्प आहे आमचा, ज्याच्या माध्यमातून भीक मागणाऱ्या, भंगार जमा करणाऱ्या मुलींसाठी आम्ही काम करतो. असे जवळपास 130 बाहेरचे मुलं आहेत, 50 इथं निवासी असतात. अशा 180 मुलांची जबाबदारी आहे. लॉकडाऊनमध्ये एक फिरता दवाखाना ह्या आजूबाजूच्या भागामध्ये चालू केला, ज्याच्या माध्यमातून आजूबाजूच्या लोकांसाठी आम्ही फ्री हेल्थ चेकअप अरेंज करतो, फ्री कन्सल्टिंग देतो आणि मुलांनाही ग्राउंड लेवलला सेवा कशी करायला पाहिजे, ग्राउंड लेवलच्या लोकांना कशी मदत करायला पाहिजे हे आम्ही प्रॅक्टिकली शिकवतो. Even after completing education, some of the students over here are still the part of Snehavan family. नमस्कार, माझं नाव विशाल गोरे. मी परभणी जिल्ह्यातून आलेलो आहे. छोटंसं गाव आहे माझं खेड. आता साधारणतः स्नेहवनमध्ये मी 3 वर्ष झाले इथं आलेलो आहे. माझं BCom फर्स्ट इयरला आलो मी, आता फायनल इयर झालं आहे कंप्लीट. आणि माझ्यासारखी जिथे काही मुले आहेत ती हा जालन्यामधून आला आहे, हा जालन्यातला आहे, हा परभणीचा आहे, हा बीडचा आहे. स्नेहवनमध्ये ॲक्च्युली माझा छोटा भाऊ होता त्याच्या अगोदर 2 वर्षापूर्वी 12वीला आला तो इथे शिकण्यासाठी. खूप छोटा होता त्यावेळेस, तो 7वीला होता. आता रनिंग तो 12वीला आहे. त्याच्यामार्फत मग मला बी कळले आणि मग मी तिकडे आलो. आता स्नेहवनमध्ये मी आलो त्यावेळेस फर्स्ट इयरला होतो. आता ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं माझं. आता मी ते कंटिन्यू स्नेहवनबरोबरच करणार. स्नेहवनमध्ये मी जॉईन झालो आता. Ashok Deshmane believes that a person should pursue their dreams and therefore he encourages his children to work hard towards it. It might be singing, painting, etc. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. University of Washington as well as many other organizations has awarded him for his work and was also invited as a sole innovator from India. गोलमध्ये आता ॲक्च्युली मुलांना जास्तीत जास्त स्वतःच्या पायावर उभं करणं, स्वावलंबी बनवणं हे आमचं मुख्य गोल आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये जवळपास 200 मुलांना आम्हाला शिक्षणाच्या प्रवाहात आणायचं आहे आणि मग त्यांच्या ज्या आवडीनिवडी आहेत त्याच्यानुसार त्यांना शिक्षण देणं. जसं कोणाला संगीत आवडते, कोणाला म्युझिक आवडते. त्याचबरोबर हे सगळे शेतकऱ्यांचे मुलं आहेत तर त्यांना शेती रिलेटेड उद्योग शिकवणं, यासाठी आम्ही आता स्किल डेव्हलपमेंटचा इथे प्रोजेक्ट चालू केला आहे. याच्या माध्यमातून मुलांना डाळ कशी बनवायची, पापड कसे बनवायचे, चिप्स कसे बनवायचे, मसाले कसे बनवायचे, तेल कसं बनवायचं, ह्या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण आम्ही इथे मुलांना देणार. ज्याच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतं की वी डोंट वॉन्ट टू क्रिएट फॉलोअर्स, वी डोंट वॉन्ट टू क्रिएट जॉब सिकर्स. तर मुलांनी पुढे जाऊन कुठेतरी एंटरप्रेनर बनावं, त्यांनी 4 लोकांना काम द्यावं, 4 लोकांना एम्प्लॉयमेंट जनरेट करावी. मला वाटतं पुढच्या काळामध्ये सगळ्यात मोठे चॅलेंजेस ते असणार आहेत. आपण म्हणतो भारत हा तरुणांचा देश आहे, पण तरुणांकडे उद्या स्किल्स नसतील, कामं नसतील तर कदाचित बेरोजगारी वाढेल आणि मग त्यांच्या 4 चुली जर आमच्या मुलांमुळे पेटत असतील तर सगळ्यात मोठं ते शिक्षण असेल असं आम्हाला वाटतं.
त्यामुळे त्या गोष्टीवर आम्हाला पुढे काम करायचं आहे. मुलांना एंटरप्रेन्योरशिप शिकवायची आहे आणि मुलींसाठी पुढे काम करायचं आहे. जो ज्ञानक्षेत्र नावाचा प्रकल्प आहे त्याच्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणायचे, ज्यांचे शिक्षण तुटलेत, मुलींना ज्यांना शिक्षण मिळत नाही आहे, आरोग्याच्या वेगवेगळ्या महिलांच्या समस्यावर आम्हाला काम करायचं आहे. थँक्यू.